press the bell icon on the YouTube app and never miss another update. आपले अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये आज मी करणार आहे सर्वांचे लाडके कोबी मंचुरियन। त्यासाठी लागणारं साहित्य व कृती बघून घेऊया। हे अतिशय सुंदर आणि क्रिस्पी होतात। मस्त असे सुंदर बॉल असे कडक तयार झालेत। आपण त्याचं साहित्य व कृती बघून घेऊया। याचा एक पावशर ते 1.5 पावशर, 1 वाटी कांदा, 2 चमचे आपल्याला मैदा घ्यायचा आहे, कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे आपल्याला, एक अर्धी ते पाऊण वाटी, 2 चमचे तांदळाचे पीठ घ्यायचे, 1 ते 1.5 चमचा सोया सॉस, चवीपुरते मीठ, 1.5 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि लाल तिखट। आपण आता या किसलेल्या कोबूमध्ये एक अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचे आणि हा कोबू असाच झाकण लावून एक 10 मिनिटं ठेवून द्यायचा। आपले 10 मिनिटं झालेले आहेत। कोबूमध्ये मिठामुळे पाणी सुटलेले असते, त्यासाठी कोबू हा आपण मिक्स करून घेऊन त्याच्यातले बारकी वाटी घेऊन त्याचं पाणी हे काढून घ्यायचे। अशा पद्धतीने अख्ख्या कोबूतलं पाणी आपण काढून घेणार आहोत। आपण आता कोबू हा पूर्ण सुट्टा करून घेतलाय। त्यामध्ये मी घालणार आहे हा 1 वाटी कांदा। त्यानंतर घालायचे आपल्याला तांदळाचे पीठ 1-2 चमचे। त्यानंतर घालायचे कॉर्नफ्लॉवर 2 चमचे मोठे। थोडं कॉर्नफ्लॉवर आपण नंतर ठेवणार आहोत। त्यानंतर घालायचे आपल्याला मैदा 1-2 चमचे। त्यानंतर आपण घालणार आहोत लाल तिखट। त्यानंतर घालायचे अद्रक लसूण पेस्ट 1 ते 1.5 चमचा। त्यानंतर घालायचे सोया सॉस 1 चमचा। त्यानंतर घालायचे मीठ। मीठ हे आपल्याला थोडंच वापरायचे आहे, कारण आपण खूप आधी मीठ घालून घेतलेलं होतं। आता हे आपल्याला सर्व हाताने मिक्स करायचे। हात मळताना मिक्स करताना आपण हात स्वच्छ धुवून घ्यायचे। ह्याच्यात जर पाण्याची आवश्यकता असली तरच आपण यात पाणी ॲड करणार आहोत। आपलं चांगलं आता पीठ मळून झाले। मी यात पाणी घातलेले नाही, असंच पीठ मळून घेतले। आता ह्याचे गोल गोल बॉल्स करून घ्यायचे आहेत आपण। तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करून घ्या, छोटे लहान मोठे असे सगळे बॉल आपण करून घेऊया। आपले बॉल्स तयार झालेत। इथं मी 26 बॉल माझे तयार झालेले मंचुरियन। आता तेल मी तापले, त्यामध्ये मी टाकून घेते। आणि मंचुरियन आपल्याला मध्यम गॅसवर तळून घ्यायचे आणि लाल करायचे। मध्यम गॅसवर यासाठी तळून घ्यायचे कारण ते आतून सुद्धा शिजले पाहिजेत। आपले मंचुरियन आता झालेले, छान असा लाल रंग आलेला आहे। मी आता एक काढून घेते आणि सगळे मंचुरियन तळून घेते। आपले बॉल्स आता तळून तयार आहे। आता आपण मंचुरियनचा सॉस करण्यासाठीचं साहित्य बघून घेऊया। इथं मी 2 चमचे व्हिनेगर घेतलेला आहे, 2 चमचे सोया सॉस, इथं मी मोठा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन पाणी घालून त्याची पेस्ट केलेली आहे। इथं टोमॅटो सॉस घेतलेला आहे मी, इथं टोमॅटो केचप घेतले 1-2 चमचे, पातीचा कांदा तो बारीक चिरून घेतला, कांद्याची पात बारीक चिरून घेतली अर्धी वाटी, शेजवान चटणी घेतलेली आहे मी इथे एक छोटा 1.5 चमचा, मिरची एकदम बारीक चिरून घेतली आहे मी 3 मिरची, बारीक चिरलेला लसूण, चवीपुरते मीठ आणि लाल तिखट जी बेडगी मिरची आहे ती, आणि इथं 2 शिमला मिरची मी उभ्या कापून घेतल्यात। आता आपण कढईत तेल टाकून पुढचा सॉस करायची कृती करूया। कढईत मी तेल तापायला ठेवले। आता यामध्ये मी लसूण घालणार आहे। लसूण एक 5 सेकंद झाले की त्यामध्ये आपण मिरची ॲड करायची। तुम्ही मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता। मिरची लाल झाली की आपण त्याच्यामध्ये पातीचा कांदा जो चिरला आहे तो घालणार आहोत। मी इथं पूर्ण सॉस एकदम करून घेते। थोडासा एक मोठ्या गॅसवर मी 1-2 मिनिटं याला परतणार आहे।
त्यानंतर मी शिमला मिरची टाकून घेणार आहे. आता इथे शिमला मिरची पण मी टाकून घेतली. 1-2 मिनटं आपण तिला परतून घेणार आहोत. आता 2 मिनटं झालेत. यामध्ये मी आता हे लाल तिखट घालून घेणार आहे. हलवूया थोडंसं. लाल तिखट आपण बेडगी मिरची घेतलेली आहे कलरसाठी थोडीशी. त्यानंतर थोडंसं मीठ घालणार. मिठाचं प्रमाण इथं आपल्याला थोडंच घालायचं आहे. मी छोटा अर्धा चमचा घालते कारण आपण प्रत्येक वेळेमध्ये मीठ वापरलेले आहे बॉल्समध्ये वगैरे. आता यामध्ये मी शेजवान चटणी घालणार आहे. थोडीशी परतून घेऊया. शेजवान चटणीने छान टेस्ट येते. माझी शेजवान चटणीची रेसिपी माझ्या चॅनलवर नक्की बघा. त्यामुळे तुम्हाला मंचुरियन करताना खूप फायदा होईल. त्यानंतर मी टाकणार आहे टोमॅटो सॉस. हे 2 चमचे घेतले आपण. हे पूर्ण टाकून घेणार आहे मी. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे रेड चिली पेस्ट. त्यानंतर टाकून घ्यायचं आहे सोया सॉस. 1-2.5 चमचे टाकायचे आहेत आपल्याला कारण आपण एकदमच सॉस करून घेतो आहे पूर्ण. त्यानंतर मी त्यात टाकणार आहे व्हिनेगर. एक साधारण छोटे 2 चमचे. चांगले हलवून घेते मी. 1-2 मिनटं आपण याला गोल गोल हलवत राहायचं आहे. छान असा मसाल्याचा सॉसचा असा सुगंध येतो आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट. हे मोठा 1 चमचा आपण कॉर्नफ्लॉवर घेतली होती पेस्ट करून. ते टाकूया आता आपण याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं थोडी घट्ट ग्रेव्ही होणार आहे आपली. त्यासाठी आपण याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारण एक छोटा अर्धा कप पाणी. आता 2 मिनटं झाले. आपले सॉस तयार आहे. त्यामध्ये आपण 5 जी आपण कापून घेतली कांद्याची ते अर्धी टाकून घ्यायची. अर्धी ठेवायची आपल्याला. आता यामध्ये आपण मंचुरियन टाकणार आहोत. पण आपण मंचुरियन कसं टाकायचं, ज्या वेळेला आपण जेवायला बसतो त्यावेळेला हे मंचुरियन आपण टाकून घ्यायचं. आता मी गॅस बंद करणार आहे आणि यामध्ये आपण मंचुरियन टाकणार आहोत. मी वेगळ्या प्लेटमध्ये सॉस घेऊन मंचुरियन मिक्स करून दाखवते. मी प्लेटमध्ये सॉस घालून त्यावर मंचुरियन टाकलेत आणि मिक्स करून घेतले. आता यावर मी पातीचा कांदा थोडासा टाकून घेणार आहे. आपले कोबी मंचुरियन तयार आहे. माझे मंचुरियन तुम्हाला आवडले असल्यास माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो लाईक व शेअर करायला विसरू नका.